Hello students, welcome back to our YouTube channel Sarika Teacher. Today we are going to learn lesson number 4.3 The Red-Headed League from 7th standard. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वीचा लेसन नंबर 4.3 द रेड हेडेड लीग हा अभ्यासणार आहोत. ओके, सो लेट्स स्टार्ट द लेसन. ओके, पार्ट 1 मिस्टर विल्सन्स स्टोरी म्हणजेच मिस्टर विल्सन्सची कथा. व्हेन आय कॉल्ड अपॉन माय फ्रेंड मिस्टर शेरलॉक होम्स, जेव्हा मी माझ्या मित्राला म्हणजे शेरलॉक होमला भेटायला गेलो. ही वॉज कन्व्हर्सिंग विथ अ व्हिजिटर who was an elderly man with fierce red hair. तेव्हा तो भेटायला आलेल्या व्यक्तीशी बोलत होता. व्हिजिटर म्हणजे भेटायला आलेला, आणि ती व्यक्ती म्हणजे कोण होता? एक वयस्कर मनुष्य होता ज्याचे केस फेअरीसारखे लाल होते. होम्स इंट्रोड्यूस मी टू द व्हिजिटर. होम्सने माझे इंट्रोडक्शन त्या व्हिजिटरशी करून दिले, जे कोण होते? मिस्टर जाबेज विल्सन. ही वॉज अ पॉन ब्रोकर. जाबेज विल्सन तो होता, तो एक कोण होता? सावकार होता. होम आस्क हिम टू रिपीट हिज स्टोरी फॉर मी. होम्स यांनी जाबेजला माझ्यासाठी ती गोष्ट परत सांगायला सांगितली. ही बिगॅन बाय शोईंग अस अन ॲडव्हर्टाइजमेंट इन अ न्यूजपेपर. आणि त्याने वर्तमानपत्रातील एक जाहिरात दाखवून सांगायला सुरुवात केली. इट रीड ॲज फॉलो. त्याने ती जाहिरात अशा पद्धतीने वाचली. टू द रेड हेडेड लीग, लाल केसवाल्या लोकांच्या संघटनेबाबत. There is a vacancy for a member of the league and the salary is £4 a week for nominal services. या संघटनेमध्ये एका सभासदाची जागा रिक्त आहे. व्हॅकंट म्हणजे रिक्त असणे, आणि त्यासाठी वेतन काय असेल तर £4 प्रत्येक आठवड्याला. फॉर नॉमिनल सर्व्हिसेस म्हणजेच इझी सिम्पल साधं असं काम असतं. रेड हेडेड मेन मे अप्लाय इन पर्सन ऑन मंडे. लाल केसवाले जे लोक आहेत त्यांनी इथे अप्लाय करू शकता. ॲट 11 o'clock टू डंकन रॉस ॲट द ऑफिस ऑफ द लीग 7 फ्लीट स्ट्रीट. आणि सोमवारी हे जे लाल केसवाले लोक आहेत त्यांनी इथे अप्लाय ते करू शकतात, आणि वैयक्तिकरित्या सोमवारी 11 वाजता डंकन रॉस या व्यक्तीकडे ते अर्ज करू शकतात. आणि डंकन रॉस हे त्यांना कुठे मिळतील? तर त्यांच्या ऑफिसमध्ये. त्यांचं ऑफिस कुठे? 7 फ्लीट स्ट्रीट येथे असणाऱ्या त्यांच्या ऑफिसमध्ये असतील. ओके. द ॲडव्हर्टाइजमेंट हॅड ॲपियर इन न्यूजपेपर 2 months अगो. ओके, तर ही जाहिरात पेपरमध्ये 2 महिन्यापूर्वी दिसली होती. मिस्टर विल्सन्स असिस्टंट विन्सेंट स्पॉल्डिंग हॅड शो इट टू हिम. तर मिस्टर विल्सनचा जो असिस्टंट म्हणजेच मदतनीस होता विन्सेंट स्पॉल्डिंग यांनी ही जाहिरात मिस्टर विल्सनला दाखवली होती. मिस्टर विल्सन लाईक हिज असिस्टंट स्पॉल्डिंग. मिस्टर विल्सनला त्यांचा जो मदतनीस होता स्पॉल्डिंग हा आवडत असे. ही वॉज स्मार्ट, इफिशियंट अँड वर्क फॉर ओनली हाफ द नॉर्मल वेजेस. आणि त्याचं कारण काय होतं? तर कारण तो अतिशय हुशार होता, कार्यक्षम होता, आणि अगदी निम्म्या वेतनामध्ये सुद्धा तो काम करत होता. बट द असिस्टंट ऑल्सो हॅड हिज फॉल्ट्स. परंतु तो जो मदतनीस होता त्याचे स्वतःचे काही दोष देखील होते. Every now and then he left work and went down into the cellar to develop photographs. तर सारखं तो काम सोडून जात असे, आणि कुठे जात असे? and went down into the cellar to develop photographs. तो ते सारखं काम सोडून तळघरात फोटोची निगेटिव्ह धुण्यासाठी तळघरात जात असे. फोटोग्राफी वॉज हिज हॉबी. आणि छायाचित्रण, फोटोग्राफी म्हणजे काय? छायाचित्रण करणं हा त्याचा छंद होता. नाव नेक्स्ट पेज. Spaulding showed the advertisement to Mr. Wilson and explained to him that an American millionaire. स्पॉल्डिंगने ही जाहिरात होती ती विल्सनला दाखवली आणि सांगितले that an American millionaire, Mr. S.K. Hopkins, had founded the famous Red-Headed League. की अमेरिकन लक्षाधीश असलेला मिस्टर एच.के. हॉपकिन यांनी या संघटनेची सुरुवात केली आहे, स्थापना केलेली आहे. फाउंड म्हणजे स्थापना केली.
टू हेल्प ऑल रेड हेड्स लाईक हिमसेल्फ. आणि ही संघटना कशासाठी होती तर लाल केस असणाऱ्या लोकांच्या मदतीसाठी. स्पॉल्डिंग अर्ज मिस्टर विल्सन टू अप्लाय फॉर द जॉब, सो द टू ऑफ देम वेंट टू द ॲड्रेस गिव्हन इन द ॲडव्हर्टाइजमेंट. आणि मग विल्सनच्या मदतनीसाने विल्सन यांना आग्रह केला या नोकरीच्या अर्जासाठी. त्यांनी तिथे आग्रह केला आणि म्हणूनच ते दोघेही त्या पत्त्यावर गेले, जाहिरातीमध्ये दिलेल्या ॲड्रेसवर ते गेले. फ्लीट स्ट्रीट वॉज फुल ऑफ रेड हेडेड पीपल. तो जो फ्लीट रस्ता होता, फ्लीट स्ट्रीट, लाल केसवाल्या लोकांनी अगदी पूर्ण भरून गेलेला होता. मिस्टर विल्सन थॉट दॅट विथ सो मच कॉम्पिटिशन ही वुड नॉट गेट द जॉब. आणि मग मिस्टर विल्सनच्या मनात आले की एवढी मोठी स्पर्धा असताना त्यांना ही नोकरी मिळणार नाही. ही वॉन्टेड टू गो बॅक. त्यांना परत जावं असं वाटत होतं. बट स्पॉल्डिंग पुश थ्रू द क्राऊड अँड टूक मिस्टर विल्सन्स टू द ऑफिस. परंतु स्पॉल्डिंगने मात्र गर्दीतून मार्ग काढत मिस्टर विल्सन यांना संघटनेच्या ऑफिसमध्ये ते घेऊन गेले. देअर वॉज नथिंग इन द ऑफिस बट अ कपल ऑफ चेअर अँड अ टेबल. त्या ऑफिसमध्ये फारसं काही नव्हतं, फक्त टेबल आणि खुर्च्या होत्या. अ रेड हेडेड मॅन सॅट बिहाइंड द टेबल. आणि एक लाल डोक्याचा माणूस तिथे बसलेला होता. कोण होता तो? ही वॉज मिस्टर डंकन रॉस, अ रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ द रेड हेडेड लीग. ओके, त्यांचं नाव काय होतं तर मिस्टर डंकन रॉस. आणि ते रिप्रेझेंटेटिव्ह होते त्या रेड हेडेड लीगचे रिप्रेझेंटेटिव्ह ते होते. He was very pleased to see Mr. Wilson and announced immediately that he was well suited for the job. आणि त्यांना विल्सनला बघून खूप आनंद होतो आणि ते अनाऊन्स करतात, लगेच जाहीर करतात की त्याला हव्या असलेल्या जॉबसाठी योग्य तो उमेदवार मिळाला आहे. ही शुक हँड्स विथ मिस्टर विल्सन, कॉंग्रॅच्युलेट हिम. आणि ते हात हातात घेऊन, मिस्टर विल्सनचा हात हातात घेऊन त्याला कॉंग्रॅच्युलेट करतात. आणि अँड टोल्ड ऑल अदर कॅन्डिडेट्स टू गो बॅक. आणि बाकीच्यांना वापस जाण्यास सांगतात. याला लगेच ते काय करतात, तिथे सिलेक्ट करतात आणि बाकीच्यांना घरी जाण्यास सांगतात. Mr. Duncan Ross explained that Mr. Wilson would have to be in the office from 10 to 2. मिस्टर डंकन जे आहेत ते त्यांना एक्सप्लेन करतात, क्लिअर करतात की तुम्ही 10 ते 2 या वेळेत येऊन ऑफिसमध्ये काम करायचं. इफ ही लेफ्ट द ऑफिस ही वुड लॉस द जॉब. आणि जर तुम्ही ऑफिस सोडून कुठे गेलात तर तुम्हाला कामावरून काढण्यात येईल. स्पॉल्डिंग अश्युअर मिस्टर विल्सन दॅट ही वुड लुक आफ्टर मिस्टर विल्सन्स बिझनेस इन हिज अब्सेन्स. तर तो जो मिस्टर विल्सन होता तोही सांगतो की नाही, तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमच्या कामाकडे पूर्ण लक्ष देईल. द पे वॉज फिक्स ॲट 4 pounds अ वीक. आणि त्याचा जो पगार होता तो फिक्स होता. आठवड्याला किती होता तो? 4 pound. ओके, 4 pound म्हणजे किती तर 1 pound म्हणजे 97 रुपीज आणि 4 pound म्हणजे 390 रुपीज. टोटल 1 वीकचे, एका आठवड्याचे 390 रुपये. ओके. अँड द वर्क सेड मिस्टर विल्सन. मिस्टर विल्सन विचारतात काम काय करायचे आहे. यू हॅव टू कॉपी आउट द इन्क्लोपीडिया ब्रिटॅनिका. तर त्याला ब्रिटॅनिकाचं व्हॅल्यूम कॉपी करायचं असतो. ब्रिटॅनिकाचा व्हॅल्यूम म्हणजे काय असतं, यामध्ये A to Z पर्यंतचे भरपूर शब्द असतात, जसे डिक्शनरीमध्ये असतात त्या टाईपचे, आणि त्याबद्दल माहिती दिलेली असते त्या शब्दांमध्ये. द पे वॉज व्हेरी गुड अँड द वर्क वॉज लाईट. पगार तर चांगला आहे आणि काम सुद्धा खूपच कमी आहे. मिस्टर विल्सन ॲक्सेप्टेड द जॉब अँड बिगॅन हिज वर्क द व्हेरी नेक्स्ट डे. आणि मिस्टर विल्सन तो जॉब स्वीकारतात आणि दुसऱ्या दिवसापासून ते काम सुरू करतात. मिस्टर डंकन रॉस वॉज देअर इन द ऑफिस टू सी दॅट मिस्टर विल्सन डीड हिज वर्क प्रॉपरली अँड डीड नॉट लीव द ऑफिस. मिस्टर डंकन हे त्याच्यावर लक्ष ठेवून असतात विल्सनवर, की मिस्टर विल्सन काम करतायत ना, की ऑफिस सोडून जात आहेत, याकडे ते लक्ष ठेवून असतात. ही टोल्ड मिस्टर विल्सन टू स्टार्ट विथ लेटर ए. त्यांनी सांगितलेलं असतं की लेटर ए पासून सुरुवात करा. मिस्टर विल्सन रोट डिलिगंटली फॉर 4 hours विदाउट लिव्हिंग हिज प्लेस. आणि मिस्टर विल्सन सुद्धा 4 तास सलग एका ठिकाणी बसून त्यांचं काम करत असे. डिलिगंटली म्हणजे अतिशय काळजीपूर्वक. ओके.
मिस्टर रॉस would drop in from time to time to see that all was right with मिस्टर विल्सन. आणि मिस्टर रॉस हे लक्ष देऊन होते की विल्सनचे काम नीटनेटके चालले की नाही. At 2 o'clock he bade मिस्टर विल्सन गुड डे अँड लॉक ॲट द डोअर ऑफ द ऑफिस. आणि 2 वाजता विल्सन कमांड देतात त्याला, म्हणजेच ऑर्डर सोडतात की गुड डे, आणि ऑफिस ते लॉक करतात. नाव दिस वेंट ऑन डे आफ्टर डे. मिस्टर होम्स सेड मिस्टर विल्सन. दिवसामागून दिवस चालले होते. मिस्टर विल्सन अँड ऑन सॅटर्डे आय गॉट माय सॅलरी. दिवसामागून दिवस जात होते आणि मिस्टर होम्स विल्सनला म्हणाले शनिवारी सॅलरी व्हायची. आणि त्यांना शनिवारी आय गॉट माय सॅलरी, त्यांना त्यांची सॅलरी मिळाली. इट वॉज द सेम नेक्स्ट वीक. त्याच्याच पुढचा आठवडा होता. मिस्टर डंकन रॉस came in only one in a while and after a time he did not came in at all. आणि मिस्टर डंकन जे होते की त्यांच्यावर लक्ष ठेवून होते, त्यांचे हळूहळू काय झाले, लक्ष कमी झालं आणि नंतर ते आठवड्यातून एकदाच यायला लागले. आणि नंतर तर he did not came in at all. नंतर तर येणेच त्यांचं बंद झालं. मिस्टर विल्सन कंटिन्यू. मिस्टर विल्सन सांगत होते की 8 weeks हॅड पास लाईक दिस अँड आय हॅड रिटन अबाउट्स आर्चरी एक्सेट्रा. आणि अशाच प्रकारे 8 आठवडे गेले आणि मी इतकं लिहिलं, अबाउट्स आर्चरीपर्यंत मी गेलो. अँड होप दॅट आय माइट गेट ऑन टू बी सून. ओके, तर मी पहिले सांगितल्याप्रमाणे एचे भरपूर तिथे शब्द होते, तर ते भरपूर त्यांनी शब्द तिथे लिहिले मिस्टर विल्सनने. अबाउट्स आर्चरीपर्यंत ते गेले आणि त्यांना असं वाटलं होतं की आता बी लिहायची सुरुवात होईल. अँड देन सडनली द होल बिझनेस केम टू ॲन एंड. आणि अचानकच सगळं काम थांबून गेलं. टू ॲन एंड. होम आस्क. होम विचारतो, असं कसं काम संपलं? येस सर, दिस मॉर्निंग आय वेंट टू माय वर्क ॲज युजल ॲट 10 o'clock but the door was shut and locked with a title note nail on it. आणि तो त्याला सांगतो की हो सर, मी नेहमीप्रमाणे 10 वाजता कामाला गेलो आणि तिथे एक नोट अडकवलेली होती आणि त्यावर लिहिलेलं होतं. काय होतं? द रेड हेडेड लीग इज डिझॉल्व. रेड हेडेड ही जी संघटना आहे ती संपुष्टात आलेली आहे. 9 ऑक्टोबर 1880. बघा, 1880ची गोष्ट आहे, म्हणजे त्या काळात आठवड्याला 390 रुपये म्हणजे हे आजच्या जमान्यामध्ये हजारो रुपये झालेत. आय वॉज शॉक. आय डिड नॉट नो व्हॉट टू डू. तो एवढा बधीर झाला, अचानक हे कसं काम संपलं त्याला काहीच कळत नव्हतं. मी एवढं लिहिलं आणि अचानक काम थांबलं त्याला काहीच कळत नव्हतं. मिस्टर विल्सन went on with his story. I made inquiries at the nearby offices but none of them knew anything about the leak. मिस्टर विल्सनने सगळी स्टोरी सांगितली आणि आता मी सगळ्या ऑफिसेसला इन्क्वायरी करायला सुरुवात केली. बट नन ऑफ देम न्यू एनिथिंग अबाउट द लीक. परंतु या संघटनेविषयी कोणालाही माहीत नव्हतं. द रूम्स हॅड बीन रेंटेड अंडर अ फॉल्स नेम. आणि जी रूम त्यांनी ऑफिससाठी रेंटने घेतली होती, ही रूमसुद्धा खोटारड्या माणसाच्या नावाने घेतली गेली होती. I went home and asked my assistant Spalding for advice. आणि मी ऑफिसला गेलो आणि असिस्टंटला विचारलं काय करू मी आता. बट ही कुड नॉट हेल्प मी इन एनी वे. पण तो माझी काहीच मदत करू शकला नाही. आय वॉन्ट टू फाइंड आउट अबाउट द लीग, मिस्टर होम्स, हू दे आर अँड व्हाय दे प्ले दिस प्रँक अपॉन मी. आणि मला आता त्या लीगबद्दल माहिती करूनच घ्यायचं होतं. आता कोण आहे हा मिस्टर होम्स, ते कोण होते आणि का त्यांनी असं की माझी चेष्टा केली, का त्यांनी माझ्यासोबत असा प्रँक केला, त्यांना एवढं मोठं लिहायला लावलं आणि अचानक त्यांना सांगितलं की आता हे कामच बंद झाले. तर असं चेष्टा, प्रँक म्हणजे काय, चेष्टा, अशी चेष्टा त्यांनी माझी का केली हे त्यांना आता माहिती करून घ्यायचं होतं. द होल थिंग इज अ मिस्ट्री. इतकं सगळं हे खूपच गूढ होतं. मिस्ट्री म्हणजे गूढ. दॅट इज व्हाय आय केम टू यू. आय हॅव हिअर्ड अ लॉट अबाउट यू. आणि मी तुमच्याबद्दल प्रचंड ऐकले आणि मलाही आता हे जाणून घ्यायचं आहे. होम्स फाउंड मिस्टर विल्सन स्टोरी व्हेरी अनयुज्युअल. होम्सला त्या डिटेक्टिव्हला ही गोष्ट खूप वेगळी वाटली.
Mr. Wilson, this assistant of yours who first called your attention to the advertisement. What is he like? कोण होता हा असिस्टंट ज्याने तुमचं सगळं लक्ष त्या ॲडव्हर्टाइजमेंटकडे नेलं? Small, stout, with no hair on his face, he has a white splash of acid on his forehead. तर तो छोटासा आहे, बुटकासा आहे आणि त्याच्या तोंडावर केस नाही आहे. आणि काय झालं, ही हॅज अ व्हाईट स्प्लॅश ऑफ ॲसिड ऑन हिज फोरहेड, आणि त्याच्या डोक्यावर असा पांढरा चट्टा पडल्यासारखा आहे. आय थॉट ॲज मच, सेड मिस्टर होम्स. इज ही स्टील विथ यू? तो तुमच्याबरोबर अजूनही आहे? ओ येस सर, हो नक्कीच माझ्याबरोबर आहे. दॅट विल डू मिस्टर विल्सन. आय कॅन गिव्ह यू माय ओपिनियन ऑन दिस सब्जेक्ट इन अ डे ऑर टू. बरं ठीक आहे, बघू शकतो मी, आणि मी 1 ते 2 दिवसात तुम्हाला माझे मत सांगतो. टुडे इज सॅटरडे, आज शनिवार आहे. अँड बाय मंडे वी मे कम टू अ कन्क्लुजन. ठीक आहे, तर आज शनिवार आहे, उद्या रविवार, शनिवार रविवार घेतो आणि सोमवारपर्यंत माझं जे कन्क्लुजन आहे ते तुम्हाला सांगतो. ओके, तर इथेच विद्यार्थी मित्रांनो आपला फर्स्ट पार्ट इथे संपतो. नेक्स्ट पार्ट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया, पुढे काय होतं आहे, कोण आहे हा, आपण त्याच्याही शोध लावूया की खरंच हा मिस्टर होम्स कोण होता आणि का त्याने काम थांबवलं आहे. तर हे सगळं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. आय होप यू अंडरस्टँड इट. तेव्हा पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.